आय एम सायली धाकड आणि आज आपण बनवणार आहोत मिनी डायरी। तर मिनी डायरी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे सीजर, एक स्टिकर अँड देन पेपर। तर आपल्याला पेपर फोल्ड करून घ्यायचा आहे असं। एकदा या साईडला केला तर दुसऱ्या या साईडला करून घ्यायचा। अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण पेपर फोल्ड करून घ्यायचे आहे असे चिट करून। तर आपला पेपर फोल्ड करून झालेला आहे। आता आपल्याला या साईडने कट करून घ्यायचा आहे। एक्झॅक्टली आणि पेपर फोल्ड करून झाल्यावरती या साईडला चिटकवून घ्यायचा। अशा प्रकारे पूर्ण पेपरचं करून घ्यायचं। आपली डायरी रेडी आहे। आता आपल्याला हा ब्लॅक पेपर डायरीला लावून घ्यायचा असा। आपण चिटकवून घेतलेला आहे आणि आता आपल्याला इथे ग्लिटर पेपरचे हार्ट चिटकवायचे आहे। एकदम नॉर्मली ग्लू लावायचा। अशीच आपल्याला सगळे हात चिटकवून घ्यायचे। आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि डायरी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा। थँक्यू।